स्वप्नांच्या पलीकडे श्रेयस वैद्यही कुठे आहे? मला माहित नाही, दोन मिनिट. अरे सगळीकडे शोधलं, कुठेच दिसत नाही. फोन करून बघ तिला. काय झालं? नाही, रिंग वाजते पण ती उचलत नाहीये. ऑफिसला नाही ना गेली? तिचा काय भरोसा नाही, गेली पण असेल. मी बघतो. थांब, केक कापायचे. कुठे चाललास आता? नाही नको, थांब. काय प्रॉब्लेम आहे ग तुझा? का अशी वागतेस तू? तुला कळत नाहीये की मला सगळ्याचा खूप त्रास होतोय. तू आज इथे नाहीये. माझ्या आयुष्यातल्या सगळ्यात महत्वाच्या दिवशी तू नाही. का नाहीयेस तू आता माझ्या बरोबर? का तुला माझा यश आणि आनंद बघवत नाहीये? त्यात सहभागी व्हावा असं वाटत नाहीये. नाही का तू दूर चाललीस माझ्यापासून? माझं खूप प्रेम आहे तुझ्यावर आणि तू नाहीयेस. का का श्रेयस, अरे सगळी वाट बघतात उशीर चालू कर. श्रेयस, श्रेयस बाबा, बाबा श्रेयस. कुठे नाव नको काढूस तिच. आई काय? आई अरे सुजय, वैदू पूर्वीची राहिलेली नाहीये, पूर्ण बदलले. पूजेच्या वेळी ते तसं केलं, आज या असं. तरी मी तिला सांगितलं होतं ऑफिसला जाऊ नको, जाऊ नको. नाही ऐकलं, गेलीच. आई अगं, काहीतरी काम असेल म्हणून लेट होत असेल ना तिला.
तू गप्प बस, प्रत्येक वेळी तिची बाजू घेत असते. दरवाजा उघडा ना कोणीतरी. कोणी लावलं दार? कोणीतरी होत नाही, मला काही करून बाहेर यावं लागेल. आज पुन्हा जर मी श्रेयसच्या समोर नसले तर खूप मोठा अनर्थ होईल. मला बाहेर जावंच लागेल. श्रेयस, अरे उभा काय राहिलेस? केक का? नाही, अरे वैदेही वहिनी आली असती ना, तोपर्यंत थांबलो असतो थोडं. हो थांबूया जरा आपण, येईल वैदेही. काय गरज नाहीये, तिची वाट पाहायची काही गरज नाहीये. हा आपण केक कापूयात. तुझ्या सेलिब्रेशनला सगळ्यात पहिली वाजणारी टाळी माझी असेल. सगळ्यांशी ओळख करून देतो. या भैरवी यांच्यामुळेच मला हे प्रोजेक्ट मिळालं आणि यांच्यामुळेच आपण आज सेलिब्रेशन पण करतोय. आणि माझी सगळी फॅमिली, आमची आतू आजी, आमची आजी, माझे बाबा, माझा मोठा दादा. पण मग अशी माझी बहिणी आणि आमचे भाऊजी सुजय. वैद्यही कुठे आहे? दिसत नाहीये. मंडळी, आज आपण श्रेयसचं यश साजरं करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. आता पाटकरांच्या घरातली मोठी सून अन्विता श्रेयसच्या प्रगतीबद्दल चार शब्द सांगेल. खरं म्हणजे हे काम वैद्यचं, पण काय करणार, ती अजून आलीच नाही ना. अन्विता, सांग तुला काय सांगायचंय ते. काहीही पोटात ठेवू नकोस. बर. श्रेयसच्या यशामागे जिचा सिंहाचा वाटा आहे, जिच्या शिवाय श्रेयस या पोझिशनवर कधीच पोहोचू शकला नसता. ती व्यक्ती आज पार्टीमध्ये नाहीये काही कारणांमुळे. आधीच्या कंपनीमध्ये श्रेयसवरती खोटे नाटे आरोप करून श्रेयसला नोकरीवरून काढून टाकलं होतं. या फोन खाने उचलत आहेत. इतका मोठा इतिहास असणाऱ्या माणसाला बँकेत कुठल्याही प्रकारची ठेवी नसताना, कुठली गॅरंटी नसताना, कुठलेही डिपॉझिट्स नसताना सुद्धा एवढ्या मोठ्या रकमेचा माल मिळालाय, तो फक्त वैदेहीमुळे. वहिनी, वैदेही वहिनी, वैदेही वहिनी, वहिनी, वहिनी. अरे मोबाईल सोडून वहिनी कशी जाईल? काहीतरी गडबड वाटते. आणि तिलाही ते सहज शक्य झालं, कारण वैदेहीचा जो बॉस आहे निरंजन, तोच अनिकेतचा पार्टनर आहे. वैदेही वहिनी,
वहिनी तुम्ही इथे काय करताय? आपण ते सगळं नंतर बोलूयात. मला सांग काम झालं? हो ठीक आहे चल मी तुला सगळं नंतर सांगते. आधी आपल्याला बाहेर जायला हवं. लवकर चल. आणि प्रत्येक पुरुषाच्या यशामागे एक स्त्री उभी असते आणि आमच्या श्रेयसच्या यशाच्या मागे दुसरी तिसरी कोणी नसून त्याचीच बायको वैदेही उभी आहे. अरे वा जिच्याबद्दल मी भरभरून कौतुक करते ती स्वतः इथे आलेली आहे. सौ वैदेही श्रेयस पाटकर. चीयर्स फॉर वैदेही. हिप हिप हुरे हिप हिप हुरे हिप हिप हुरे. ये वाह वाह वाह. वाह वेरी गुड. तुझ्यासारखी बायको असताना माणसाला वैराची गरजच नाहीये. थँक्स. बघा सगळे किती तुझी वाह वाह करत आहे. तू आज दाखवून दिलं पुन्हा जगाला की मी नालायक आहे म्हणून. तुझ्याशिवाय मी काही करू शकत नाही. हो ना लंगडा आहे मी. तुझ्या कुबड्यांशिवाय माझं काहीही आयुष्यात होणार नाही. थँक यू सो मच. थँक्स अ लॉट. काय बोलतोस तू? मला काहीच कळत नाही. काय झालं? असं काय करतेस वैदेही? अगं इतकी भोळी आहेस तू, इतकी चांगली आहेस की या सगळ्याचं श्रेय सुद्धा तुला घ्यायचं नाहीये. कसलं श्रेय वहिनी? कशाबद्दल बोलताय तुम्ही? मला काहीच कळत नाहीये. काय तुला काही कळत नाहीये? अगं किती मोठं मन आहे तुझं. हे सगळं झालं त्याचं श्रेय तुला स्वतःवर घ्यायचं नाहीये. आता तुला काही माहित नाही असं दाखवू नकोस हा वैदेही. आता काही लपवू नको श्रेयस पासून. त्याला सगळं कळलंय. यानिकेतचा पार्टनर निरंजन आहे. अनिकेत तुम्हीच सांगा बरं. हो निरंजन माझा बिझनेस पार्टनर आहे आणि तो प्रचंड बिझनेस माइंडेड आहे. तो श्रेयसला क्रेडिटवर माल द्यायला कसा तयार झाला मलाही कळलं नाही. मुद्दाहून केलंस ना तू हे सगळं? तुला आधीपासून माहिती होता ना की अनिकेतचा पार्टनर निरंजन आहे म्हणून. तू मला रेकमेंड केलंस ना आणि म्हणून त्याने मला क्रेडिटवर माल दिला. कोण निरंजन? मला मला खरंच माहित नाही. नाही म्हणजे माझं चुकलं असेल श्रेयस. वैदेही निरंजनना ओळखत नाहीये. अनिकेतजी निरंजनला आपण इथे बोलवू शकतो ना? हो मी त्याला फोन करतो. हा निरंजन. हा तुम्ही येत आहे ना पार्टीमध्ये? अच्छा अच्छा ओके ओके ठीक आहे. तो येतोय दोन मिनिटात. गेट जवळ पोहोचलाय. माय बिझनेस पार्टनर निरंजन वैद्य. कॉंग्रॅट्स. थँक यू. थँक यू सो मच.
कसं शक्य आहे? हे निरंजन कसे असू शकतात? हो, हाच आहे माझा पार्टनर निरंजन वैद्य. एकाच नावाची दोन माणसं असू शकतात. असू शकतात ना वहिनी? अनिकेतचे पार्टनर आणि माझे बॉस यांचं नाव सेम असल्यामुळे अन्विता वहिनींना असं वाटलं की कदाचित तुझं नाव मी रेकमेंड केलंय. पण मी असं काहीही केलेलं नाहीये. श्रेयस, मी खरंच कोणाकडेही तुझ्या नावाची शिफारस नाही केली आणि मी असं कधीच करणार नाही. कारण मला माहितीये की तुला स्वतःच्या बळावर तयार व्हायचंय, सगळं स्वतः उभं करायचंय. तुझ्या यशाचा आहे ना अर्धा वाटा माझा, पण फक्त मी तुझी अर्धांगिनी आहे म्हणून. बाकी हे सगळं यश हे सगळं तुझं आहे, सर्वस्वी तुझं. वैदू सॉरी. खरं काय आहे हे जाणून घेतल्याशिवाय मी तुझ्यावर ओरडलो. सॉरी, पण तू उशिरा का आलीस? मी तुझी किती वाट बघत होतो. मला पण तुझ्या आनंदात सामील व्हायचं होतं रे श्रेयस, मलाही यायचं होतं. आणि मी न यायला मी कुठेतरी जायला हवं ना. मी घरातच होते. घरात होतीस मग पार्टीला का नाही आलीस? कारण कुणीतरी मला आपल्या अडगळीच्या रूम मध्ये कोंडून ठेवलं होतं. काय? हो श्रेयस, आता हे सगळं करण्यामागे कोणाचा काय आणि किती फायदा आहे ना, हे मला खरंच माहित नाही. जाऊ दे ना वैदू, आता तू आलीस ना, हा सगळं भरून पावलंय मला. अरे सोने बघत करायलाय, आधी बायकोला केक भर. अरे केली तुझी पोटदुखी? वैद्यांनी पार ऑपरेशन करून टाकलं त्याच. काय तू निरंजन म्हणे त्यांचं पार्टनर आहे? एसही वाकडा करू शकली नाहीस तू वैद्यचा. आता मागे उभं राहून नुसतं बघत राह मी काय करते ते तिचं. स्वप्नांच्या पलीकडे.